हॅलो हॅलो, विशाल शेठ कडलक बोलतोय संगमनेर वरून, ब्लॉगर कम्युनिटी अध्यक्ष संगमनेर महाराष्ट्र. म्हटलं तुम्ही ते सुशांत भाऊ कानवडे यांच्या लग्नाला येताय की नाही? ती विचार करतो. तुम्ही सुपारीला नव्हते माग, आता म्हणते विचार करतो. आ तुम्ही येताय का आम्ही घेऊन येऊ नवरदेव तिकडं? 5 मिनिटात नाही, तुम्हाला ब्लॉगर कम्युनिटीचं सदस्यपद दिलंय आम्ही. काय दिलंय? 5 मिनिटात या का आम्ही येऊ तिकडं? हा लगेच पाहिजे, लगेच पाहिजे.